पावभाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी 1 किलो कांदा चिरल्यानंतरचा घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा किलो टोमॅटो जे आहेत ते मी ते बारीक चिरून घेतलेलं आहे. अर्धा किलो बटाटे स्मॅश करून बॉईल करून त्याला स्मॅश करून घेतलेलं आहे आणि बॉईल केलेले ग्रीन पीस. पुढील कृतीकडे आपण आता बोलूया. एका मोठ्या टोपामध्ये मी 3 चमचे बटर घालणार आहे, म्हणजे 3 टेबलस्पून. त्यानंतर मी बटर जळू नये म्हणून मी त्यामध्ये ॲड करणार आहे ऑइल. तुम्ही 4 चमचे घालायचं आहे. ही जी पावभाजी आहे ही मी साधारण 10 माणसांसाठी बनवते आहे. बटर मेल्ट झालं आणि ऑइल गरम झालं की त्यामध्ये आपण पुढचे इंग्रेडियंट्स आहेत ते 1 बाय 1 आपण घालणार आहोत. बटर जे आहे मेल्ट होते आहे आणि ऑइल देखील गरम व्हायला लागलेलं आहे. थोडंसं ठेवून घ्यायचं. पाहू शकतो त्याला बबल्स यायला लागले. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये
तर मंडळी, आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.